मध्य रेल्वेवर सुरू असलेला मेगा ब्लॉक संपल्यानंतर स्लो लोकल आता अंशतः नव्यानं बांधलेल्या ट्रॅकवरून धावणार आहेत. मध्य रेल्वेनं ही महत्वाची घोषणा केली आहे आणि त्यानुसार उद्यापासून कळवा आणि मुंब्रा या स्थानकांदरम्यान पोल क्रमांक 3621 ते पोल क्रमांक 387 हा 1.6 किलोमीटरचा नवा ट्रॅक वापरात येणार आहे. नव्या बोगदा क्रमांक 1 मधून ही वाहतूक होणार आहे, त्यामुळे कुणीही रूळ ओलांडू नये असं आवाहन मध्य रेल्वेनं केलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिक तपशील घेऊया. आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या संपर्कात आहेत. देवेंद्र, मध्य रेल्वेवर आता उद्यापासून नव्या ट्रॅकवर वाहतूक सुरू होतीये, काय अधिक तपशील आहे? महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा अवॉर्ड सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्याला अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. या सोहळ्यामध्ये यंदा गोल्डन आणि ब्लॅक अशी थीम ठेवण्यात आली होती. कलाकारांनी ही थीम फॉलो करत आपला ग्लॅमरस अंदाज दाखवला आणि या सोहळ्याच्या रेड कार्पेटवर कलाकारांची हटके स्टाईल सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. बॉलिवूड अभिनेता सिद्धार्थ मल्होत्राच्या योद्धा चित्रपटामध्ये दिशा पटनीची एंट्री झाली आहे. दिशानंच याची घोषणा सोशल मीडियावर केली आहे. दिशानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर योद्धाचं पोस्टर शेअर करत या ॲक्शन पॅक्ड प्रवासाचा भाग बनून मला खूप आनंद होतोय, मी धमाका करायला तयार आहे असं म्हटलंय. बट आप लोगों ने सुना क्या? मध्य रेल्वेवर सुरू असलेला मेगा ब्लॉक संपल्यानंतर स्लो लोकल आता अंशतः नव्यानं बांधलेल्या ट्रॅकवरून धावणार आहेत. मध्य रेल्वेनं ही महत्वाची घोषणा केली आहे आणि त्यानुसार उद्यापासून कळवा आणि मुंब्रा या स्थानकांदरम्यान पोल क्रमांक 3621 ते पोल क्रमांक 387 हा 1.6 किलोमीटरचा नवा ट्रॅक वापरात येणार आहे. नव्या बोगदा क्रमांक 1 मधून ही वाहतूक होणार आहे, त्यामुळे कुणीही रूळ ओलांडू नये असं आवाहन मध्य रेल्वेनं केलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिक तपशील घेऊया. आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या संपर्कात आहेत. देवेंद्र, मध्य रेल्वेवर आता उद्यापासून नव्या ट्रॅकवर वाहतूक सुरू होतीये, काय अधिक तपशील आहे? बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे